नमस्ते फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओला आपण बघितलं होतं दही खाण्याचे फायदे, तर आज आपण बघूयात पावसाळ्यामध्ये दही खावं का। पावसाच्या दिवसात ऋतुमानात बदल झाला की आपल्या आहारातही बदल होतो। या दिवसामध्ये व्हायरल इन्फेक्शन झपाट्याने पसरत असते, त्यामुळे नेमकी आहारात दह्याचा समावेश करावा का नाही असा बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो। वातावरणात थंडावा असल्याने सर्दी पडसे खोकल्याचा त्रास होईल म्हणून अनेक जण घाबरून दही खाण्यास टाळतात। मात्र हे पावसाळ्यात दही खाणं खरंच टाळावं का? तर नाही। आपण पावसाळा जरी असला तर मस्तपैकी दही एक वाटी नियमित खाऊ शकतो। पावसाळ्यात पचनशक्ती ही कमजोर असते, त्यामुळे दही खाणं अत्यंत फायदेशीर आहे। फक्त जास्त दिवसाचं दही किंवा आंबट जुने असलेले दही खाऊ नये, फ्रेश ताजे दही खावं। पावसाळ्याच्या दिवसात शक्यतो रात्रीच्या वेळेस दही खाणं टाळावं, सकाळीच खावं। दिवसा तुम्ही जेवणासोबतसुद्धा ते खाऊ शकता। पावसाळ्यामध्ये पोट बिघडण्याच्या तक्रारी खूप होतात, डायरिया, फूड पॉयझनिंगचा त्रास होतो। अशा वेळी तुम्ही मस्त दही भात खाऊ शकता किंवा दही ताक हे पिणं पण फायदेशीर ठरू शकते। दह्यातील प्रोबायोटिक गुणधर्म आपल्या आतड्यांचं आरोग्य जपण्यासाठी खूप उत्तम असते, त्यामुळे तुम्ही पावसाळ्यातसुद्धा बिनधास्त दही खाऊ शकता। दह्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप उपयुक्त अशा प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे पावसाळा असो उन्हाळा असो तुम्ही नियमित दही खाऊ शकता। फक्त डॉक्टरांच्या मते दह्यामध्ये प्रोबायोटिक्स खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पावसाळ्यातसुद्धा तुम्ही दही खाऊ शकता। त्याचप्रमाणे तुम्ही दही रायता हे सुद्धा खाऊ शकतात। त्याच्यामध्ये बुंदी, कांदा, टोमॅटो, कोशिंबीर असे पदार्थ घालून त्याची चवही वाढेल। आणि दुपारच्या वेळी तुम्ही अशा प्रकारचा रायता खाल्ल्याने तुम्ही दही खाल्ल्याचा तुम्हाला आनंद पण घेता येईल। तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, प्लीज कमेंट करा। आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि दही खाऊन आपलं आरोग्य सांभाळा। धन्यवाद।